वरेनियम क्लाउड लिमिटेड एडमिशन MPSC 2024 क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस। नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत। परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023। कोकणात मत्स्य विद्यापीठ आणि महामार्ग न होण्यास येथील राजकीय नेतृत्व कारणीभूत आहे, अशी टीका माजी आमदार तथा अर्थतज्ञ डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी केली आहे। मत्स्य विद्यापीठ कोकणातच व्हावं यासाठी आपण आग्रही असल्याचं स्पष्ट मत माजी खासदार तथा अर्थतज्ञ डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी कुडाळ इथं व्यक्त केलंय। 2008 मध्ये महाराष्ट्र सरकारने विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना माझ्या अध्यक्षतेखाली समिती फॉर्म केली होती। महाराष्ट्र विद्यापीठ काढायचं आणि ते कोकणामध्ये काढायचं अशा प्रकारची शिफारस करण्यासाठी माझ्या अध्यक्षतेखाली समिती आपण केलेली होती आणि त्या समितीमध्ये मत्स्य व्यवसायातील मत्स्य शिक्षणातील 6 शिक्षण तज्ञ हे त्याच्यामध्ये सभासद होते। 2-2.5 वर्ष आम्ही त्या समितीवर काम केलं। कोचीसारखं भारतामध्ये सगळ्यात मोठं प्रसिद्ध संशोधन केंद्र आहे, त्या संशोधन केंद्राने भेट दिली आणि 2011च्या फेब्रुवारीमध्ये हा आम्ही रिपोर्ट शासनाला आम्ही सबमिट केला। 1 फेब्रुवारी 2011 मध्ये अशा प्रकारचा रिपोर्ट सबमिट केला। तेव्हा मधुकर सावंत हे मत्स्य विद्यापीठ आणि बंदरे यांचे ते मंत्री होते। तिथपासून आतापर्यंत या रिपोर्टवर महाराष्ट्र शासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही। कोकणामध्ये विद्यापीठ काढण्याचं आणि सुचवण्याचं मुख्य कारण असं आहे, 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा कोकणामध्ये आहे। म्हणजे पश्चिम बंगाल, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ, गोवा तर छोटं राज्य आहे। भारतामध्ये कोणत्याही राज्याला एवढा मोठा समुद्र किनारा मिळालेला नाही आणि महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा जो मिळाला हा एकट्या कोकणाच्या ठाणेपासून आता पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यांना मिळालेला आहे। असं असताना सुद्धा आपण जर तामिळनाडू, पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेश या 3 राज्यांशी मत्स्योत्पादन म्हणजे प्रोडक्शन ऑफ फिश असा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे पर्यायाने कोकणामध्ये संपूर्णपणे फिशचं उत्पादन, मत्स्योत्पादन सर्वात कमी आहे। याचं कारण मत्स्योत्पादन किंवा फिश प्रोडक्शनचं शास्त्रीयदृष्ट्या अभ्यास करून त्याच्या संबंधामध्ये कुठल्या पद्धतीने आपण मासेमारी करू शकतो, कोणत्या पद्धतीमुळे नवीन नवीन माशाच्या प्रजाती आपण निर्माण करू शकतो, अशा प्रकारचं कुठलंही संशोधन 1960 पासून महाराष्ट्राची स्थापना झाल्यापासून गेल्या 63 वर्षामध्ये सरकारने काही प्रयत्न केले नाहीत आणि त्यामुळे 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आणि 3.25 लाख वॉटर रिसोर्सेस म्हणजे संपूर्णपणे जे आपण ज्या खाडी म्हणतो, नद्या म्हणतो, खाडीतले मासे जगप्रसिद्ध आहेत। लोकांना इकडे खाडीतले मासे गेले तर अमेरिकेत मासे सोड म्हणून नावाचा फिश खाणार देखील नाही। अशा प्रकारे 3.25 लाख स्क्वेअर किलोमीटर जलक्षेत्र आहे आणि तरीही माशांचं उत्पादन महाराष्ट्रामध्ये संबंध देशामध्ये ज्यांना समुद्र किनाऱ्यापेक्षा कमी आहे। दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आपण पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यांच्या मध्ये मिळून लाखो लोकांचा मच्छीमारीवर उदरनिर्वाह चालतो। ही जर मत्स्योत्पादन हे जर अत्यंत सायंटिफिक आपण जर केलं त्याच्याबद्दलचं म्हणजे उदाहरणार्थ आता ॲग्रिकल्चरमध्ये BSc ॲग्रिकल्चर किंवा शेती व्यवसाय चांगल्या पद्धतीने करण्यासाठी शेतीचं शास्त्रशुद्ध शिक्षण दिलं जातं। अशा प्रकारचं शास्त्रशुद्ध शिक्षण देऊन आपण जर पदवीधर जर निर्माण केले, त्यांनी स्वतःच्या छोट्या छोट्या कंपन्या जर काढल्या आणि त्याला जर सरकारने सहकार्य दिलं तर फार मोठ्या प्रमाणावर मत्स्योत्पादन महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये होऊ शकेल। कोकणाची सबंध अर्थव्यवस्था जी पूर्वी मनी ऑर्डर इकॉनॉमी म्हणत असत ती सबंध अर्थव्यवस्था पर्यटन आणि मत्स्योत्पादन या 2 उद्योगावर चालू शकेल। परंतु 640 जिल्ह्यांच्या पैकी सिंधुदुर्ग जिल्हा
टुरिझम जिल्हा डिक्लेअर केल्यानंतर आता 20 वर्ष होत आली, त्या दृष्टीने सरकारने कोणतेही प्रयत्न केलेले नाही. मत्स्य विद्यापीठ हे नागपूरला आहे. नागपूरचा आणि मत्स्य उत्पादनाचा कोणत्याच प्रकारचा संबंध नाही. म्हणून या रिपोर्टमध्ये आम्ही असं सांगितलेलं होतं की नागपूरला फिश कॉलेज म्हणजे फिशिंग कॉलेज नागपूरला असावं एक विदर्भासाठी, उदगीरला असावं मराठवाड्यासाठी, आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवणला असावं ओशन सायन्सेस. हे विद्यापीठ फक्त फिश प्रोडक्शनसाठी नाही. त्याचं रिपोर्टचं असं आहे, महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ऑफ फिशरीज अँड ओशन सायन्सेस. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.